धुळे जिल्ह्यातल्या शिवसेनेचे जे सहसंपर्क प्रमुख आहेत त्यांनी आता या दुसऱ्या सहसंपर्क प्रमुखांनी राजीनामा देत धुळे ग्रामीणमध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आपल्या समोर सहसंपर्क प्रमुख शिवसेना ठाकरे गटाचे हिलाल माळे आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार. काय सांगाल अण्णा, काय आपण राजीनामा दिलाय, काय म्हणाल? मी माझ्या पदाचा आणि शिवसैनिक म्हणून मी राजीनामा दिला. धुळे ग्रामीणची जनता, त्यांनी मला आग्रह केला की तू निवडणूक लढवली पाहिजे. मी त्यांना सांगितलं की आपल्याला जागा सुटलेली नाही, त्याच्यामुळे आपल्याला हा निर्णय घेता येणार नाही. परंतु त्यांनी सांगितलं की आता आपण थांबायचं नाही आणि तुम्ही सांगितलेलं आम्ही ऐकणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्या आग्रह गास्तवर मला उभं राहावं लागतं आणि मी निवडणूक लढवणार आहे. धुळे ग्रामीणच्या जागेवर काँग्रेसचा आमदार आहे, गेल्या 2 टर्मपासून आमदार आहे आणि महाविकास आघाडीची जागा आहे आणि ती काँग्रेसला सुटलेली आहे, त्यामुळे मग आपण ही बंडखोरी म्हणाल का? बंडखोरी जेव्हा आपण राजीनामा देत नाही, पदावर राहून निवडणूक लढवतो, तेव्हा बंडखोरी म्हणता येते. मी आज पक्षाला फसवत नाही ना, पक्षाला मी विनंती केली माझा राजीनामा मंजूर करा. आपण उमेदवारी करत आहात, आपल्यासमोर गेल्या 10 वर्षाचा आणि गेल्या 40 वर्षापासून जे काही कुणाल पाटील आहेत किंवा राम भदाने आहेत यांच्या कुटुंबाचं मोठं आव्हान आहे, त्याकडे आपण कसं बघता? मोठं आव्हान असतं कुणाल पाटलांचं, तर गेल्या वेळेस भाजपने मला मदत केली नाही, त्या संतापापुढे सर्व धुळे ग्रामीणच्या शिवसैनिकांनी कुणाल पाटलांना मदत केली, त्याच्यामुळे ते निवडून आले. तर आव्हान असतं तर ते आमची मदतीची गरज पडली नसते. राहिला विषय भदानेंचा, भदाने याच्या पहिले 2 पडलेले. अण्णा, आपलं पुढचं विजन कसं असणार आहे? पुढचं विजन या धुळे ग्रामीणमध्ये निवडून आल्यानंतर सेवा सहित विकास आणि आमदार काय असतो या ग्रामीण सहजिल्ह्याला दाखवायचं आहे. आपण आता राजीनामा दिला आहे, मात्र जर काही वरिष्ठ किंवा मातोश्रीहून आदेश आला तर आपण माघारी घेणार आहात. त्याच्यासाठी मी राजीनामा पाठवलाय, साहेबांना विनंती केलेली आहे, माझा राजीनामा मंजूर केला करावा, कारण हे माझ्याही मनाच्या विरोध आहे, साहेबांच्याही मनाच्या विरोध आहे, त्यांना हे पटत नाही, परंतु मला दुसरा पर्यायच नाही म्हणून मी साहेबांची माफी मागितली आहे. नक्कीच या ठिकाणी राजीनामा दिला असला तरी तो मंजूर करणं हे मातोश्रीचं आहे, मात्र असं असलं तरी माझा नाईलाज आहे, कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मी निवडणूक लढवणार, असं या ठिकाणी हिलाल माळी यांनी स्पष्ट केलेलं आहे. मनीष मासोळे, TV9 मराठी, धुळे. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.